नमस्कार सर्वांना, हाऊसवाईफ मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मी आज बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी। मी 1/2 किलो शेंगा घेतल्या, शेंगांची साल काढून घेतली। शेंगा ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या बारीक चिरून। त्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाण्याचं कूट, लाल चटणी, चवीपुरतं मीठ, हळद, अंबारी मसाला आणि काळा मसाला। कढईमध्ये 1 पळी तेल घ्यायचं, तेल चांगलं तापू द्यायचं। तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायची थोडीशी, याला परतून घ्यायचं। शेंगदाण्याचं कूट टाकायचं, सर्व मसाले टाकून घ्यायचे। मसाले व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे, 2 मिनिटं असेच परतून घ्यायचे। मस्त 2 मिनिटं तेल सुकू द्यायचं मसाल्यामध्ये। याच्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या, 2 मिनिटं शेंगा मस्त अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये। दोन मिनिटं याला असंच परतून घ्यायचं। याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं गिलासभर। 5-10 मिनिटं याला शिजू द्यायचं, मस्त उकळी येऊ द्यायची। खूप लवकर शिजतात ह्या। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।